भारतीय स्वातंत्र्याच्या 63व्या वर्धापन दिनाच्या तमाम भारतवासियांना आणि महाराष्ट्रातील माझ्या बंधू भगिनींना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. या स्वातंत्र्यासाठी ज्या क्रांतिकारकांनी शहीदी पत्करली व अहिंसेच्या मार्गानं ज्या सत्याग्रहींनी लढा देत इंग्रजी सरकारला जेलीस आणलं त्या सर्व स्वतंत्रता संग्राम सेनानींचं आज आपण त्यांना अभिवादन करूया, आज आपण त्यांची आठवण करूया आणि आज आपण त्यांना मानवंदना देऊया. आज देश एका परिवर्तनाच्या पर्वामध्ये चालला, एका विकासाकडे अग्रसर होतोय आणि विकासाच्या या मालिकेमध्ये महाराष्ट्राचं खूप मोठं योगदान आहे. मला या गोष्टीचा आनंद वाटतो की आज देशातलं अग्रणी राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जात आहे. महाराष्ट्रामध्ये गेले काही दिवस सातत्याने निसर्गाची अवकृपा आपल्याला पाहायला मिळाली आणि त्यातून शेतकरी अडचणीत आला, पण राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं. शेतकऱ्यांच्या कर्जाचं पुनर्गठन करून 5 वर्षापर्यंत पुनर्गठित कर्जाची मुदत केली. शेतकऱ्यांच्या कर्जावरचं पहिल्या वर्षीचं पूर्ण व्याज राज्य सरकारच्या वतीनं आपण त्या ठिकाणी भरण्याचा निर्णय घेतला आणि पुढच्या 4 वर्षातही अर्ध व्याज हे राज्य सरकारच्या वतीनं भरलं जाईल अशा प्रकारचा निर्णय आपण त्या ठिकाणी केला. एवढंच नाही तर शेतकऱ्यांना सक्षम केलं पाहिजे. आपला शेतकरी हा कर्जमाफीच्या पलीकडे जाऊन कर्जमुक्तीकडे गेला पाहिजे. या दृष्टीनं शाश्वत शेतीचा विकास करण्याचा निर्णय आपण घेतला. जलयुक्त शिवारसारख्या योजनेच्या माध्यमातून आज मला सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्राच्या जनतेनं स्वातंत्र्योत्तर काळामध्ये सर्वाधिक लोकसहभागाची योजना म्हणून या योजनेच्या माध्यमातून परिवर्तनाची सुरुवात केली. 6000 गावांमध्ये परिवर्तन घडतंय, 5000 गावं पुन्हा आपण हातामध्ये घेतोय आणि येत्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्रातली 20000 गावं ही दुष्काळमुक्त करण्याचा संकल्प आपण केला. त्यासोबत आमच्या शेतकऱ्यांना शाश्वत सिंचनाकरता 1.5 लाख शेततळी निर्माण करण्याचा आपण निर्णय घेतला, 1 लाख विहिरी तयार करण्याचा आपण निर्णय घेतला आणि 5-5 वर्षापासून शेतकरी वीज मागतोय पण शेती पंपाला वीज मिळाली नाही त्या सर्व शेतकऱ्यांना 2016 पर्यंत वीज देण्याचा निर्धार हा देखील आपण या ठिकाणी घेतला. या माध्यमातून 25,000 कोटी रुपये हे शेतीमध्ये गुंतवणूक करून केवळ कर्जावर आधारित शेतीची अर्थव्यवस्था न ठेवता ती अर्थव्यवस्था ही गुंतवणूक आधारित करायची असाही निर्णय राज्य सरकारच्या वतीनं घेण्यात आला. आज मला सांगताना आनंद वाटतो की आमच्या बळीराजाकरता नवीन योजना आजपासून आम्ही सुरू करतोय. जो बळीराजा आम्हाला अन्न देतो त्याचीच अन्न अभावी आज परिस्थिती खराब होते आहे आणि म्हणून राज्यातल्या 14 जिल्ह्यांमध्ये मराठवाड्यातले 8 जिल्हे आणि विदर्भातले 6 जिल्हे अशा 14 जिल्ह्यांमधल्या 60 लाख शेतकऱ्यांना आज आपण अन्न सुरक्षेच्या माध्यमातून त्या ठिकाणी 3 रुपयांमध्ये तांदूळ आणि 2 रुपयांमध्ये गहू देण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यामुळे बळीराजावर संकट आलं तरी देखील त्याला उपाशी राहावं लागणार नाही अशा प्रकारचा निर्णय आपण घेतला. आज राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पारदर्शिता आली पाहिजे. आपलं जे शासन आहे ते शासन पारदर्शी असलं पाहिजे. या दृष्टीनं आपण नवीन खरेदीची पद्धत या ठिकाणी स्वीकारली आणि त्याचसोबत जनतेचा ला योग्य वेळी आणि योग्य पैसे देऊन
सेवा मिळाली पाहिजे. सेवा मिळण्यामध्ये कुठली अडचण येऊ नये, कुठलाही भ्रष्टाचार होऊ नये म्हणून राज्यानं सेवा हमी विधेयक देखील स्वीकारलाय. तिच्या विधेयकाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं लोकाभिमुखता ही प्रशासनामध्ये येईल आणि सेवा मिळण्याचा हक्क हा जनतेला प्राप्त होईल आणि सेवा देण्याची जबाबदारी ही शासनावर त्या ठिकाणी येणार आहे. यासोबत आपले सरकारसारखं वेब पोर्टल जे आपण तयार केलं ज्याच्यावर 9000 तक्रारी आपल्याला प्राप्त झाल्या, ज्यातल्या 85% तक्रारी या आपण निकाली काढल्या आहेत आणि आज आपल्या सरकारचा दुसरा भाग आपण सुरू करतोय ज्यामध्ये सर्व महसुली मुख्यालय ही देखील आता आपल्या सरकारच्या अंतर्गत आपण आणतोय, ज्या माध्यमातून थेट लोकांना सरकारशी संवाद करता येईल, आपल्या तक्रारी गाऱ्हाणे मांडता येतील, लोकांना सेवा प्राप्त करून घेता येतील, अशा प्रकारचा एक क्रांतिकारी असा निर्णय राज्याच्या वतीनं या ठिकाणी घेण्यात येतोय. आज राज्य सरकारनं नागरीकरणाला आव्हान नाही तर संधीत रुपांतरित करायचं ठरवलंय आणि महाराष्ट्रामध्ये 10 स्मार्ट शहरं तयार करण्याचा आपण निर्णय घेतलाय की ज्या माध्यमातून या शहरांमध्ये पूर्णपणे पायाभूत सुविधा तयार करायच्या, रोजगाराच्या संधी तयार करायच्या आणि जागतिक स्तरावरच्या शहरांची स्पर्धा करू शकतील अशा प्रकारची ही शहरं तयार करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. महाराष्ट्र एका नवीन औद्योगिक क्रांतीकडे निघालेला आहे. गेल्या 6-8 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 60,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त गुंतवणुकीचे प्रस्ताव आपल्याला प्राप्त झाले आहेत. प्रत्यक्षात गुंतवणुकीला सुरुवात झाली आहे. 1 लाख तरुणांना रोजगार मिळेल अशा प्रकारची गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये होते आहे. पण यांनी आमचं समाधान नाही आहे. याहीपेक्षा अधिक रोजगाराच्या संधी तयार करायच्या आहेत आणि त्याकरता कौशल्य प्रशिक्षित मानव संसाधन तयार करण्याचा निर्णय हा आपण घेतलेला आहे आणि कौशल्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून आमच्या युवकांच्या हाताला काम देण्याचं आपण ठरवलेलं आहे. महाराष्ट्राला महाउद्योग राष्ट्र करण्याचा निर्धार या निमित्ताने राज्याचं सरकार या ठिकाणी व्यक्त करत आहे. राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था नांदली पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे आणि कायदा आणि सुव्यवस्थेचं सगळ्यात महत्वाचं मानक हे रेट ऑफ कन्व्हिक्शन किती आहे, अपराधसिद्धीचा दर किती आहे, पकडलेल्या अपराधांपैकी किती अपराधांना शिक्षा होते या आधारावर राज्याचं आपण आकलन करतो. 2008-09 साली 8% खाली गेलेलं हे अपराधसिद्धीचा हा दर आज मला सांगताना आनंद वाटतोय की 32% गेलाय आणि तो सातत्याने वाढतोय. राज्यातल्या अपराधांना शिक्षा होईल ही भीती निर्माण झाली तरच आपण कायदा आणि सुव्यवस्था घेऊ शकतो. आज पुण्यामध्ये सीसीटीव्हीची आपण सुरुवात केली, मुंबईमध्ये सीसीटीव्हीची सुरुवात आपण करतोय. आपल्या याच वर्षीच्या शेवटापर्यंत एक झोन मुंबईचा सीसीटीव्हीनी पूर्ण सर्व्हिलन्स खाली येणार आहे आणि पुढील वर्षी 2016 ऑक्टोबर पर्यंत संपूर्ण मुंबई 6000 सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या सर्व्हिलन्स खाली त्या ठिकाणी येणार आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरक्षितता निर्माण करण्याचं काम आपण करतोय. दळणवळणाची क्रांती या महाराष्ट्रामध्ये आणण्याचा प्रयत्न आपण सुरू केला आणि त्या माध्यमातून नागपूर ते मुंबई सुपर एक्सप्रेस, कम्युनिकेशन सुपर एक्सप्रेस वे ही संकल्पना आपण मांडली आहे. 800 किलोमीटरचा एक्सेस कंट्रोल रस्ता की ज्यामध्ये नागपूर ते मुंबई हे अंतर केवळ 10 तासात पूर्ण करता येईल आणि संपूर्ण 800 किलोमीटर आपण त्या ठिकाणी फायबर ऑप्टिक टाकणार आहोत. त्यामुळे पहिला हा असा रस्ता असेल की जो कम्युनिकेशन सुपर एक्सप्रेस वे असेल. राज्यातला ट्रेड, राज्यातला कॉमर्स या सगळ्या गोष्टी, उद्योग या सगळ्या गोष्टींना त्या ठिकाणी चालना मिळेल आणि आमचा शेतकरी हा महाराष्ट्रातल्या कुठल्याही भागातनं मुंबईपर्यंत आपलं अन्नधान्य, भाजीपाला, नाशवंत पदार्थ देखील 7 ते 8 तासात किंवा अगदी 10 तासामध्ये त्या ठिकाणी पाठवू शकेल. त्यामुळे एक मोठी आर्थिक क्रांती देखील या रस्त्याच्या माध्यमातून आपण करण्याचं ठरवलंय. कोस्टल रोड असेल, मेट्रो असेल, जलमार्गाचा अवलंब असेल अशा अनेक प्रकारच्या गोष्टी या निमित्ताने या ठिकाणी आपण केलेल्या आहेत आणि या सगळ्या गोष्टी वेगानं व्हाव्यात याकरता केंद्र सरकारचं खूप मोठं सहकार्य हे आपल्याला लाभत आहे. राज्यामध्ये ज्या प्रकारे टोलच्या माध्यमातून जनतेची मोठ्या प्रमाणामध्ये एक प्रकारे पैसा उकळण्याचं काम चाललं होतं त्याच्यावर देखील चाप लावण्याचा प्रयत्न राज्य सरकारने केला आणि जी छोटी वाहनं आहेत त्यांना टोल मुक्ती देऊन
खऱ्या अर्थाने ज्या प्रकारे अतिशय अपारदर्शीप्रमाणे हे टोलचे करार त्या ठिकाणी केले होते त्याच्यावर छाप लावण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्या वतीने या ठिकाणी चाललेला आहे. राज्य हे सामाजिक न्यायाचं राज्य आहे, शाहू फुले आंबेडकरांचं हे राज्य आहे आणि म्हणून या राज्यामध्ये सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे हा आपला प्रयत्न आहे. हे वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 125व्या जयंतीचं वर्ष आहे आणि म्हणून हे वर्ष राज्य सरकार समता आणि समरसता वर्ष म्हणून या ठिकाणी साजरं करेल. या वर्षाच्या निमित्ताने आम्ही हेही ठरवलंय की आमचे दलित समाजातील, आदिवासी समाजातील, अनुसूचित जाती अनुसूचित जमातीतील, भटक्या विमुक्त जमातीतील आमचे जे विद्यार्थी आहेत यांच्या शिक्षणावर आम्ही विशेष भर देणार आहोत. राज्य सरकारने निर्णय केला की आमचे जे अनुसूचित जमातीचे आदिवासी विद्यार्थी आहेत यातल्या 25,000 विद्यार्थ्यांना दरवर्षी राज्यातल्या नामांकित शाळांमध्ये भरती करायचं, त्याचा संपूर्ण खर्च राज्य सरकारने करायचा. मला सांगताना आनंद वाटतो की आतापर्यंत 16,000 विद्यार्थी आम्ही भरती केले आहेत आणि लवकरच 25,000 विद्यार्थी हे राज्याच्या नामांकित शाळांमध्ये शिकतील आणि आदिवासी समाजामध्ये हे शिक्षण जर आपण पोहोचवलं तर निश्चितपणे आपण क्रांती करू शकू. अनुसूचित जातीमध्ये देखील परदेशात शिक्षणाकरता सोयी उपलब्ध करून देण्याचं काम आपण या ठिकाणी केलं आहे. केंद्र सरकारचे मी आभार मानतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक बनवण्याकरता आपल्याला इंदू मिलची जागा ही त्या ठिकाणी मिळाली आणि राज्य सरकारनं लंडन स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ठिकाणी राहून अभ्यास केला ते घर विकत घेण्याचा देखील निर्णय केला त्याची कारवाई देखील आपण करतो. यासोबत आज छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रामध्ये स्मारक व्हावं ही तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा पूर्ण करण्याचं काम राज्य सरकारच्या वतीनं चाललंय आणि मला विश्वास आहे की या निश्चित वेळेमध्ये हेही काम या निमित्ताने आम्ही निश्चितपणे करून दाखवू. आज या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देताना मला हे सांगताना आनंद वाटतोय की राज्याने शिक्षणाचं व्यापारीकरण थांबवण्याकरता ही नियंत्रणाचा कायदा तयार केला आणि उच्च शिक्षणामध्ये तंत्र शिक्षणामध्ये ज्या प्रकारे बाजार तयार झाला होता त्या बाजारावर चाप आणण्याचं काम राज्य सरकारच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. मी या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि जाताना एवढंच सांगतो की आपली मायबोली मराठी आपल्या मायबोलीला राजभाषेचा दर्जा देण्याचं काम राज्य सरकारच्या वतीनं करण्यात आलं. राज्याच्या कायद्यामध्ये कुठेही मराठी आमची राजभाषा असेल अशा प्रकारची तरतूदच नव्हती. या शासनानं विधिमंडळाच्या या अधिवेशनामध्ये कायद्यामध्ये परिवर्तन केलं आणि मराठी आमची राजभाषा असेल अशा प्रकारचा कायदा त्या ठिकाणी एकमताने संमत करून मराठीला दर्जा देण्याचं काम केलं. बंधू भगिनींनो, समाजातल्या सर्व लोकांकरता विशेषतः महिला असतील, बालकं असतील यांच्या सुरक्षिततेकरता शासन कटिबद्ध आहे आणि समाजातल्या सर्व घटकांचा सर्वांगीण विकास करून या महाराष्ट्राला आणि देशाला पुढे नेण्याचं काम आपण सगळे करूया. आपल्या सर्वांचा याच्यामध्ये सहभाग अपेक्षित आहे. आपल्या सहभागानेच महाराष्ट्र महान राष्ट्र बनेल आणि भारत हे जगातलं उत्तम राष्ट्र बनेल त्याकरता आपण सगळे कटिबद्ध होऊया. एवढंच आजच्या प्रसंगी मी बोलतो आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. हे पुढे नका जाऊ दे. Thank you.